हाय फ्रेंड्स, फूड अँड सफर या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे। आज आहे श्रावण महिन्यातील पहिला सण, तो म्हणजे नागपंचमीचा। माझ्या परिवाराकडून तुम्हा सगळ्यांना नागपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा। आजच्याच दिवशी श्रीकृष्णाने कालिया नागाचा वध केला होता आणि ते यमुनेच्या पात्रातून सुरक्षित बाहेर आले होते। हाच तो दिवस श्रावण शुद्ध पंचमीचा आणि त्या दिवसापासून नागपंचमी साजरी केली जाते। नागपंचमीच्या दिवशी आमच्या घरी मातीचा नागोबा आणून तो पाटावर ठेवून पत्री, बेल, दुर्वा, तुळशी, फुलं वगैरे घालून अशी प्रकारे पूजा केली जाते। तसेच श्रावण महिन्यामध्ये श्रावणी शुक्रवारी महालक्ष्मीची पूजा करतात। जसे आपण डिसेंबर महिन्यामध्ये म्हणजेच मराठी महिना मार्गशीर्षमध्ये लक्ष्मी मातेची पूजा करतो, तसेच श्रावणात पण करतात। तशीच आमच्याकडे पण आज महालक्ष्मीची पूजा केलेली आहे, ती आपण पाहूयात। अशा प्रकारे आमच्याकडे आज महालक्ष्मीची पूजा मांडलेली आहे। चला तर मग आज नैवेद्यामध्ये आपण काय करणार आहोत ते पाहूयात। आज आपण पाहणार आहोत नागपंचमी स्पेशल हळदीच्या पाण्यात उकडलेल्या सुवासिक पातोळ्या। पातोळ्या बनवण्यासाठी मी इथे 1 कप गूळ खिसून घेतलेला आहे। तांदळाचे पीठ अर्धा किलोच्या आसपास घेतलेले आहेत आणि पातोळ्या करण्यासाठी मी इथे हळदीची पानं वापरलेली आहेत। तसेच ओलं खोबरं खिसून घेतलेलं आहे आणि टेस्टनुसार वेलची पावडर। तांदळाची उकड काढण्यासाठी मी इथे गॅसवर पॅन गरम करून त्यात 1-1.5 ग्लास पाणी उकळत ठेवले आहे। पाणी उकळले की मी यात 1 चमचाभर तूप टाकत आहे। इथे आपले पाणी उकळलेले आहे, त्यात आता आपण तांदळाची पिठी टाकून घेणार आहोत। पाण्यामध्ये तांदळाची पिठी टाकल्यानंतर 1-2 मिनिटं हलवून झाकण लावून मी गॅस बंद करणार आहे। इथे आपली तांदळाची पिठी थंड होईतोपर्यंत आपण पातोळ्यांचे सारण बनवणार आहोत। सारणासाठी मी इथे पॅन गरम करून त्यामध्ये खिसलेलं खोबरं टाकून घेत आहे। खोबरं टाकल्यानंतर मी इथे 1 कप गूळ खिसून घेतला होता, तेही त्यात घालत आहे। आपण खिसून घेतलेलं खोबरं आणि गूळ हे दोन्ही मिक्स करून आपण लो फ्लेमवर भाजून घेणार आहोत। आपण हे सारण गूळ छान मेल्ट होईतोपर्यंत परतत राहणार आहोत, जेणेकरून हे दोन्ही एकजीव झाले पाहिजेत। आम्हाला जास्त गोड आवडत असल्यामुळे मी इथे गुळाचे प्रमाण जास्त घातलेले आहे। साधारण हे सारण तयार व्हायला 8 ते 10 मिनिटं लागतात। पाहू शकता तुम्ही इथे गुळ इथे छान आपला मेल्ट झालेला आहे, सारणही छान एकजीव झालेला आहे। याच स्टेजला आता आपण वेलची पावडर टाकूयात। वेलदोडे आणि साखर हे मी आधीच मिक्सरमधून ग्राइंड करून घेतले होते, ते मी इथे आता 3 चमचे टाकत आहे। हे सारण आता आपण काढून एका बाउलमध्ये थंड करत ठेवणार आहोत। सारण आपले थंड होतोपर्यंत आपण जी तांदळाच्या पिठाची उकड काढली होती ती मळून घेऊयात। आपण हे तांदळाचे पीठ जे उकड काढून घेतले होते ते आधी फोडून व्यवस्थित, मग नंतर त्यामध्ये थोडे थोडे पाणी घालून मळून घेणार आहोत। तांदळाचे पीठ हे आपण जादा सैलसर पण नाही आणि घट्ट पण नाही, मीडियम मध्येच मळायचे आहे। इथे आपले सैलसर पीठ मळून झालेले आहे, याला थोडासा तेलाचा हात लावून आपण ठेवूयात। पातोळे बनवण्यासाठी मी इथे हळदीचे पान स्वच्छ धुवून घेतलेले आहे। हळदीचे पान धुतल्यानंतर आपण हे मधोमध कट करून तसेच खालची बाजू आणि वरचा शेंडा कट करून टाकणार आहोत। इथे मी हळदीची पान घेऊन त्यावर जे आपण तांदळाची उकड काढली होती ती थोडी थोडी हलक्या हाताने पसरून घेणार आहोत। ही तांदळाची उकड पसरवण्यासाठी आपण थोडासा पाण्याचा वापर करणार आहोत।
ही तांदळाची उकड जी आहे ती आपण पूर्ण पान भरून पसरून लावणार आहोत। पावसाळ्याच्या ऋतूत हळदीची पानं छान बहरलेली असतात, त्यामुळे श्रावणातील सण तसेच भाद्रपद महिन्यातील गणेशोत्सव यामध्ये हळदीच्या पानामध्ये पातोळ्या बनवण्याची इकडे प्रथाच आहे। इथे आपली आता तांदळाची पिठी लावून झालेली आहे, त्यावर आपण आता सारण टाकून घेऊयात। सारण घातल्यानंतर आपण ही पातोळी दोन्ही साईडनी पॅक करून घेणार आहोत, त्याच्या कडा व्यवस्थित पॅक करणार आहोत। अशाच प्रकारे मी इथे तांदळाच्या पिठाच्या सर्व पातोळ्या तयार करणार आहे। इथे तुम्हाला तांदळाच्या पिठाचा वापर करायचा नसेल तर गव्हाच्या पिठाची पण तुम्ही पातोळी करू शकता। जशी आपण मोदकाला लाटी लाटून घेतो तशी लाटी लाटून त्या बाजूने पान ठेवून तुम्ही त्याची उकड काढू शकता। पातोळी पॅक करताना आपण इथे तांदळाच्या पिठाच्या सहाय्याने ही पॅक करून घेणार आहोत। पातोळ्या उकडण्यासाठी मी इथे 1-1.5 ग्लास पाणी घालून स्टीमरमध्ये पाणी उकळून घेतलेले आहे। पाणी उकळले की मी त्यावर हळदीची पानं ठेवलेली आहेत। आता आपण एक एक करून त्यावर पातोळ्या ठेवून घेणार आहोत। आता आपण ह्या पातोळ्या 10 ते 15 मिनिटांसाठी लो फ्लेमवर उकडून घ्यायच्या आहेत। इथे आता आपल्या हळदीच्या पानातल्या पातोळ्या तयार झाल्या आहेत। त्या थंड झाल्या की आपण वरची हळदीची पानंही काढणार आहोत। इथे तुम्ही पाहू शकता हळदीची पानं छान अलगद निघत आहेत, म्हणजेच आपल्या पातोळ्या छान उकडलेल्या आहेत। तर इथे आपल्या हळदीच्या पानातल्या सुवासिक पातोळ्या तयार झाल्या आहेत। तर इथे आम्ही नैवेद्यामध्ये बनवलेला आहे पातोळ्या, वरण भात आणि अळूची भाजी। नागोबाला जास्त करून पातोळ्या व अळूची भाजी हाच मेन नैवेद्य असतो। तर इथे आपली नागोबाची पूजा पण झालेली आहे आणि नैवेद्यही झालेला आहे। तसेच आपल्या श्रावणातल्या पहिल्या शुक्रवारची महालक्ष्मीची पूजाही झालेली आहे आणि नैवेद्यही दाखवून झालेला आहे। अशा प्रकारे आमच्याकडे सकाळी नागोबा आणून दिवसभर त्याची पूजा अर्चा करून नैवेद्य वगैरे दाखवून अशा प्रकारे संध्याकाळी सूर्यास्ताच्या आत विसर्जन करायचे आमच्याकडे पद्धत आहे। नागोबाचे विसर्जन हे अळूच्या झाडाखालीच करायचे अशी पण एक इकडची प्रथा आहे। तर आजचा आपला व्हिडिओ आणि रेसिपी कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा। तसेच माझे व्हिडिओ जर आवडत असतील तर लाईक करा, मित्रमैत्रिणींना शेअर पण करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नकात। आणि हो, शेजारील बेल बटन आहे ते पण क्लिक करा, म्हणजे माझ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील। व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद।